Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 9th standard English 4.3 silver poem English workshop. आज आपण या सिल्वर पोएमचा इंग्लिश वर्कशॉप सोडवणार आहोत. या अगोदर आपण याचा वॉर्मिंग अप आणि त्याच सोबत या कवितेचं पूर्णपणे इझी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ते जर तुम्ही बघितलं नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि त्याच सोबत जर तुम्ही नवीन असाल या चॅनलमध्ये तर पटापट चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा. मी आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातून आहे. तुम्ही कोणत्या भागातून माझा व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. फर्स्ट क्वेश्चन आहे, इफ यू वेअर आस्क्ड to draw a detailed picture of the scene described in the poem, what objects, animals, natural features, etc. will you show in the picture? Make a list. म्हणजे ही जी कविता आहे सिल्वर, ज्याला मराठीत रुपेरी असं म्हणतात, तर या कवितेमध्ये कविता अशी आहे ना, असं वाटतं आपल्याला जसं काही एखादं चित्र काढलेलं आहे त्या पद्धतीने ही कविता लिहिलेली गेलेली आहे. त्यामध्ये कोणत्या कोणत्या नैसर्गिक गोष्टी, प्राणी किंवा वस्तू यांचा उल्लेख केलेला आहे त्याची यादी करतोय आपण. If I was asked to draw a detailed picture of the scene described in the poem, the objects, animals, natural features, etc. that I would show in the picture are rabbit, river, icy mountain, swan, white dog, racket, hut and mirror. Question 2 आहे, write down the rhyming words and the rhyme scheme of the poem. The rhyming words used in the poems are moon, shoon, seas, trees, catch, thatch, log, dog, peep, sleep, buy, eye, gleam, stream. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे, नेक्स्ट त्यांनी विचारलं की राईम स्कीम. तर ज्यांना कोणाला राईम स्कीम कशी शोधतात माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. रायमिंग वर्ड्स तुम्हाला कळाले ना की जे समान साऊंड करतायत, त्यांचा उच्चार सारखा किंवा स्पेलिंग सारखा, त्यांना आपण रायमिंग वर्ड्स म्हणतो. आता राईम स्कीम करताना त्या शब्दांना काय करतात, ए बी सी डीचा क्रम देतात. पण कसं येतात, जे समान उच्चारांचे शब्द आहेत त्याला ए देतात, मग तसाच उच्चार आला तर त्याला परत ए देतात. आता हा क्रम बघा कसा आहे पुढचा. हे रायमिंग वर्ड्स पाहिले तर पहिला जो राईम स्कीम आहे पहिल्या 2 स्टांजाची ती आहे ए ए बी बी, आणि द राईम स्कीम ऑफ द फायनल स्टांजा इज ए ए बी बी सी सी. तरी नाही कळालं कमेंट करा, आपण राईम स्कीम कशी शोधली याची त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ करू. अगदी एक कमेंट आली तरी सुद्धा मी तुमच्यासाठी व्हिडिओ करेल, पण तुम्हाला येते की नाही मला कमेंट करून सांगा. क्वेश्चन 3 आहे, इन विच लाईन डज द वर्ड सिल्वर सिल्वरी इन द पोएम ऑकर, व्हॉट पॅटर्न डज इट शो. हा जो वर्ड सिल्वर सिल्वरी आलेला आहे तो काय प्रकारचा एक पॅटर्न दर्शवतोय. द वर्ड सिल्वर सिल्वरी ऑकर्स इन द सेकंड, फोर्थ, 6th, 8th, 10th, 12th and 14th line of the poem. कुठे कुठे आला ते सांगितलंय. The word silver silver is used in even numbered lines and not in the odd numbered lines in the entire poem. It adds uniformity and rhythm to the poem. Question 4 आहे, can you think of a parallel scene of dawn. dawn म्हणजे पहाटेची वेळ, evening म्हणजे संध्याकाळची वेळ, when everything is steeped in golden light. आता आपण चंदेरी प्रकाशाचा, चंदेरी सगळं पिक्चरायझेशन पाहिलं. आता त्यांनी विचारलं की ठीक आहे तुम्ही हा विचार करू शकता का अशाच प्रकारच्या सीनचा, चित्राचा, जिथे पहाटेची वेळ तेव्हा सूर्यप्रकाश सगळा असतो पसरलेला आणि संध्याकाळच्या वेळेचा सूर्यप्रकाश, तर हा कसा ते इमॅजिन करू शकता का. तर येस उत्तर लिहूयात. येस, इन द इव्हिनिंग द सन सिंक्स बिलो द हॉरिझॉन टू सेट. हॉरिझॉन म्हणजे काय, क्षितिज. जेव्हा सूर्य मावळतीला आलेला असतो तर क्षितिजावर तो सूर्य असतो. ॲज इट गोज लोअर अँड लोअर इट्स डार्क ऑरेंज क्रिम्सन रेज स्प्रेड अक्रॉस द स्काय अँड द सराउंडिंग स्टीप इन गोल्ड लाईट. इट ब्रिंग्स अन ऑसम सिनरी टू व्ह्यू. क्वेश्चन 5 आहे, इथे चुकून 3 आलंय. द सेम लँडस्केप अपियर्स डिफरंट ॲट डिफरंट टाइम्स, व्हॉट मेसेज कॅन वी ड्रॉ फ्रॉम दिस. उत्तर लिहा. 2 different interpretation can be made from the given sentence. A person and object can have multiple characteristics that reveal in different situations, and perception of the same thing may vary from person to person. So in this way we have finished this workshop. व्हिडिओ आवडला का, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. मला खूप प्रोत्साहन मिळतं, तुमचे इतके लाईक्स मिळतात, तुमच्या कमेंट्स मिळतात, आणखीन चांगल्या प्रकारचे व्हिडिओ करायला प्रोत्साहन मिळतं. नसेल आवडला व्हिडिओ तरी कमेंट करून सांगा. तुम्हाला आणखीन कोणत्या विषयाचा वेगळा व्हिडिओ असेल तर आम्हाला तुमच्या कमेंट्सची आम्ही वाट बघतो आतुरतेनं.
कारण कमेंट्स एक माध्यम आहे आपलं बोलण्याचं. आणि नवीन असेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत हा व्हिडिओ इतर मुलांना सुद्धा पाठवा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स, एंड स्क्रीन्स, तुम्हाला आय कार्डमध्ये मी याच्याशी रिलेटेड व्हिडिओ पाठवेलच, बघून घ्याल आणि कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.